बस एवढंच जात आहे, याच्यापेक्षा जास्त जाता येत नाहीये. हे इथून ना सरळ आहे, इथून असं वाकल्यासारखं वाटतंय. तुझे आहे ते सरळ असा हा भाग वर वाटतोय, हा भाग खाली वाटतोय. तुला काय वाटतं खाली वागताना कोणत्या बाजूने जास्त खाली चालला तू? राईट साइडला, उजव्या बाजूने इझिली खाली चालला असं वाटतंय. डाव्या बाजूने ताण पडतोय आहे ना. आणि पाय उचलताना कोणता सोपा वाटत होता? लेफ्ट वाला पाय सोपा वाटत होता. कान पण जो आहे तो पुढे आहे, इथं खूप हा भाग बाहेर आलेला आहे. ये इकडे तिकडे तिकडून माझ्याकडे बघ. त्रास झाला गे? इकडे त्रास झाला, इकडे थोडासा त्रास झाला. इथे जाणवलं तिथं असं क्रॅक झाला, क्रॅक जाणवलं इथे ना. या कळा पाय टाईट नको हे पकड. पाय उचलायला ठेव खाली. हा उचल आता. आता उचल अजून. काय वाटतं हा जास्त जात होता पहिल्यापेक्षा? आणि आता त्रास होतोय का? माझा उचलताना त्रास होत होता ना, आता कमी झाला ना. काय वाटतंय आता? आणि पहिल्यापेक्षा जास्त वाकला असं वाटतंय? अजून जा खाली. अंगठा पकडायचा प्रयत्न कर. आता आधीपेक्षा किती खाली गेल्यासारखं वाटतं? जास्त वाटतं. सारखं खाली वाकल्यासारखं वाटतंय. मग उजवं जास्त वाटत होतं ना, आता असं वाटतं दोन्ही बरोबर सारखा वागला. ह्या साईज पण आता दोन्ही सेम वाटतात आहे. त्याच्यामुळे हा भाग जो असा त्याचा वर आणि हा खाली वाटत होता